तुम्ही व्हॉट्सअपवर हाय पाठवता आणि तो मेसेज एका सेकंडमध्ये हजारो किलोमीटर दूर पोहोचतो. कधी विचार केलाय का, हा डेटा जातो तरी कसा? कोण ठरवतं डेटा कुठून कुठे आणि किती स्पीडने जाईल? जर तुम्ही इंजिनिअरिंग स्टुडंट असाल किंवा नेटवर्क कसं काम करतं हे खरंच समजून घ्यायचं असेल तर ही सिरीज तुमच्यासाठी आहे. नमस्कार, मी पूनम आणि लॉजिकली चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आजपासून आपण सुरू करतोय एक नवीन लेक्चर सिरीज, कम्प्युटर नेटवर्क्स अँड डेटा कम्युनिकेशन. ही सिरीज मी अगदी झिरोपासून सिंपल मराठी भाषेत रिअल लाईफ एक्झाम्पल वापरून समजावणार आहे, जेणेकरून डिप्लोमा किंवा डिग्री कुणालाही कन्फ्युजन राहणार नाही. चला सुरुवात करू. डेटा कम्युनिकेशन म्हणजे काय? आपण रोज मोबाईल, लॅपटॉप, स्मार्ट टीव्ही वापरतो. पण एक साधा प्रश्न, हा मोबाईल तुम्हाला कसा कळवतो की मेसेज आलाय? कारण डेटा एका डिव्हाइसवरून दुसऱ्या डिव्हाइसकडे जातो. ही प्रोसेस म्हणजेच डेटा कम्युनिकेशन. जेव्हा दोन डिव्हाइसेस एकमेकांमध्ये इन्फॉर्मेशन एक्सचेंज करतात तेव्हा त्या प्रोसेसला डेटा कम्युनिकेशन म्हणतात. हे डेटा कम्युनिकेशन कुठे कुठे वापरलं जातं? व्हॉट्सअपवर मेसेज पाठवण्यासाठी, ऑनलाईन लेक्चर अटेंड करण्यासाठी, ATM मधून पैसे काढण्यासाठी आणि लॅपटॉपवरून प्रिंटरला कमांड देण्यासाठी. म्हणजे आपण नकळत दररोज हजारो वेळा डेटा कम्युनिकेशन वापरत असतो. आता डेटा कम्युनिकेशनचे 5 कंपोनंट्स बघूया. समजा तुम्ही तुमच्या फ्रेंडला व्हॉट्सअप मेसेज पाठवताय तेव्हा नक्की काय घडतं? मेसेज, तुम्ही टाईप केलेला हाय हाच मेसेज असतो. सेंडर म्हणजेच ट्रान्समीटर, तुमचा मोबाईल जो मेसेज पाठवतोय तो ट्रान्समीटर. त्यानंतर मीडियम, वायफाय किंवा मोबाईल नेटवर्क, ज्यातून डेटा ट्रान्सफर होतोय. रिसिव्हर, फ्रेंडचा मोबाईल जो मेसेज रिसीव्ह करतोय. आणि 5वा प्रोटोकॉल, नेटवर्कमधले रूल्स, मेसेज कसा पाठवायचा, किती बिट्समध्ये, एरर आल्यास काय करायचं, हे सगळं प्रोटोकॉल ठरवतो. प्रोटोकॉल नसतील तर नेटवर्क म्हणजे सिग्नल नसलेला ट्रॅफिक असेल. आता बघूया कम्प्युटर नेटवर्क म्हणजे काय. आता कल्पना करा, तुमच्या क्लासमधले सगळे कम्प्युटर्स एकाच प्रिंटरला कनेक्टेड आहेत. एक स्टुडंट प्रिंट देतो, दुसरा इंटरनेट वापरतो आणि तिसरा सर्व्हरवरून नोट्स घेतोय. हे सगळं पॉसिबल आहे कारण ते कम्प्युटर्स नेटवर्कमध्ये कनेक्टेड आहेत. जेव्हा 2 किंवा अधिक कम्प्युटर एकमेकांशी कनेक्ट होतात आणि रिसोर्सेस शेअर करतात त्याला आपण कम्प्युटर नेटवर्क म्हणतो. डेली लाईफमधले एक्झाम्पल कोणते? होम वायफाय नेटवर्क, कॉलेज कम्प्युटर लॅब, बँक ATM नेटवर्क, मोबाईल नेटवर्क. आज जगात एकही अशी सिस्टीम नाही जी नेटवर्किंग शिवाय चालते. आज आपण फक्त बेसिक पाहिलं, पण हे बेसिक स्ट्रॉंग असतील तर पुढचं सगळं नेटवर्किंग आपोआप इझी होणार आहे. म्हणूनच या सिरीजमध्ये आपण घाई करणार नाही. कन्सेप्ट क्लिअर झाला तरच पुढे जाणार. या सिरीजमध्ये आपण शिकणार आहे नेटवर्क डिव्हाइसेस, कोणतं डिव्हाइस काय काम करतं आणि रिअल लाईफमध्ये कुठे वापरलं जातं. नेटवर्क टोपोलॉजी, स्टार, बस, रिंग, मेश, डायग्रॅम आणि एक्झाम्पल सोबत. त्यानंतर OSI मॉडेल्स, एकदा समजले की विसरूच शकत नाही अशा ट्रिकने. त्यानंतर TCP/IP मॉडेल, इंटरनेट आतून खरं तर कसं काम करतं हे आपण या सेक्शनमध्ये शिकणार आहे. तसेच आपण प्रॅक्टिकल आणि एक्झाम ओरिएंटेड कन्सेप्ट डिप्लोमा आणि डिग्री तसेच इंडस्ट्री सगळ्यांसाठीच युजफुल असतील असे बघणार आहोत. चला मित्रांनो, तर हा होता आजचा पहिला एपिसोड. डाटा कम्युनिकेशन म्हणजे काय आणि कम्प्युटर नेटवर्क का गरजेचं आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की फॉलो करा लॉजिकलीला YouTube आणि Instagram दोघींवर. चला भेटूया.